नमस्कार, गावचा सत्ता संघर्षमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हवर आपण ग्रामपंचायत निवडणुकीच्या पूर्ण अपडेट बघतात. मतदान सुरू आहे, सकाळपासून मतदान कुठं कुठं किती टक्के झालं किंवा कशा पद्धतीने ते मतदान सुरू आहे या सगळ्यांचा आढावा घेण्यासाठी आम्ही गावचा सत्ता संघर्ष या खास लाईव्हमधून आपल्यासमोर आलेलो आहोत. आज सकाळपासून 7:30 वाजल्यापासून जी मतदानाला सुरुवात झालेली आहे, सकाळीच अनेक मतदारांनी मतदान करण्याचं निश्चित केलं होतं. ज्या पद्धतीनं सकाळची वेळ थोडीशी सगळीकडे गर्दी दिसत होती आणि यामुळं प्रत्येक मतदान बूथवर गर्दी दिसत होती. त्या ज्या पद्धतीनं या सगळ्या तालुक्यांमध्ये मतदानाला सुरुवात झाली. नेमकं 9:30 वाजेपर्यंत कुठल्या कुठल्या मतदान केंद्रांवर कुठल्या कुठल्या तालुक्यात किती मतदान झालं याची एक आकडेवारी आपल्या हातात आहे. ती आकडेवारी आपण पहिल्यांदा पाहूया आणि त्यानंतर मग आपण चर्चेकडे वळूया. आपल्याला आकडेवारी सांगतात आमचे पाटील सर. नक्कीच कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हमध्ये मी आणि आमचे आदरणीय अर्जुनजी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आणि 9:30 वाजेपासूनची जी आकडेवारी आहे ती आमच्याकडे आत्ता उपलब्ध झालेली आहे आणि ही आकडेवारी 8ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8ही तालुक्यांची एकूण जी टक्केवारी आहे ती 13.10% पूर्ण जिल्ह्याचं मतदान झालं आहे. त्यामध्ये सर्वात जास्त मतदान हे वैभववाडी तालुक्यातून झालेलं आहे सर. ते 15.30% झालेलं आहे. एकूण 8ही तालुक्याची सरळ आपण जर आकडेवारी काढली तर ती शेवट 15.83 पर्यंत जाते. सावंतवाडी तालुक्यातून 14.37% मतदान झालेलं आहे. त्यानंतर वेंगुर्ल्यातून 8.70%, त्यानंतर दोडामार्गमधून 13.62%, त्यानंतर कुडाळ तालुक्यातून 13.51%, त्यानंतर मालवणमधून 13.41%, त्यानंतर कणकवलीमधून 12.44% आणि वैभववाडीतून 15.83% आणि शेवटी देवगडमधून 15.30% अशी एकूण टक्केवारी जर आहे तर ती 13.10% मतदान झालेलं आहे. 8ही तालुक्यांमध्ये जवळजवळ 293 ग्रामपंचायतींचा हा सत्ता संघर्ष सुरू आहे आणि यामध्ये जवळजवळ जिल्ह्यातील 1,500 पोलीस कर्मचारी या सर्वांवर नियंत्रण त्यांचं असणार आहे. 3,717 कर्मचारी शासकीय आणि प्रशासकीय सेवेत असलेले कर्मचारी बांधव हे सुरळीतपणे मतदान कसं होईल याची दक्षता घेणार आहेत. 929 मतदान केंद्रे निश्चित केलेली आहेत आणि जवळजवळ 5 लाखापर्यंत म्हणजे 4,99,036 मतदार, जवळजवळ 5 लाख मतदार आपला मूलभूत मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. अर्जुनजी, या सगळ्यामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची लक्षात घ्यावी लागेल की मतदारांचा यावेळी सकाळपासूनच मतदानासाठी उत्साह दिसून येतोय. अनेक ठिकाणी अनेक बूथवर सकाळपासून गर्दी दिसून येते आणि मतदानाची जी 9:30 पर्यंतची जी आकडेवारी आहे ती सुद्धा अगदी लक्षणीय आहे की जेणेकरून आपल्याला कळून येते की मतदारांच्या मध्ये फार चांगला उत्साह दिसून येतोय. यावेळेस अनेक नवीन कार्यकर्त्यांचा, स्थानिक कार्यकर्त्यांचा किंवा ग्रामस्थ जे ज्यांना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करण्याची इच्छा असते असे अनेक ग्रामस्थ या निवडणुकीत उभा राहिलेले दिसून येतात. अनेक जण कुठलाही राजकीय पक्ष न स्वीकारता आपल्या स्वतःच्या बळावर तिथे या ग्रामपंचायती इलेक्शनमध्ये लढताना दिसून येत आहेत आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सकारात्मक पद्धतीनं सकाळपासून अतिशय चांगल्या वातावरणात मतदानाला सुरुवात झालेली आहे. या संपूर्ण मतदानाच्या प्रक्रियेमध्ये किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कोकणसादचे उपसंपादक पाटील सर पूर्ण मतदारसंघ किंवा पूर्ण आपला तालुका वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ या 3 तालुक्यांमध्ये फिरत होते आणि कशा पद्धतीनं या सगळ्या मतदानाची एकूण प्रचाराची कुठल्या कुठल्या उमेदवाराकडून काय काय आश्वासनं दिली जात आहेत, कुणाचा काय जाहीरनामा आहे, या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवणं होते. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट सकारात्मक अशी दिसून आली की स्थानिक जे प्रश्न असतात, गावातले जे प्रश्न असतात त्याबाबतचं अतिशय जागरूक असं एकूण या सगळ्या पॅनल म्हणा किंवा मतदार म्हणा यांच्यामध्ये पूर्णपणे जागरूकता निर्माण झालेली आहे की स्थानिक पातळीवरचे जे
कॉमन विषय असतात, स्थानिक पातळीवरचे पाण्याचे म्हणा, शिक्षणाचे म्हणा, रस्त्यांचे म्हणा, गटारांचे म्हणा. तर या बाबतीत जास्त जनजागरण झालेलं आहे लोकांचं आणि याच संदर्भात ते या सगळ्या मूलभूत सुविधा जो कोणी पूर्ण करेल किंवा जो कोणी एक त्याच्याकडे ताकद दिसून येते की बाबा हा उमेदवार आपल्यासाठी ह्या गोष्टी करू शकेल, तर त्याला मतदान करण्याकडे किंवा त्याच्या पाठीमागं भक्कम ताकद उभा करण्याकडे या सगळ्या लोकांचा एक कल दिसून येतो. या संदर्भात काय सांगाल पाटील सर? नक्कीच सिंधुदुर्ग जिल्हा हा खूप म्हणजे वैचारिक दृष्टिकोनातून प्रगल्भ असलेला जिल्हा आहे. येथील मतदार फार सुज्ञ आहेत, चाणाक्ष आहेत आणि अनेकदा आपण याचा प्रत्यय मोठ्या निवडणुकांमध्ये आपल्याला आलेला आहे. दिग्गजांचा सुद्धा या ठिकाणी या मतदारांनी पराभव केलेला आहे. तीच शृंखला किंवा मालिका ग्राम पातळीवर सुद्धा बघावया यावेळेस मिळाले तर वावगं ठरू नये. कारण येथील अनेक सत्ताधारींनी ग्राम पातळीवर अनेक ग्रामपंचायतींमध्ये स्थानिक जे काही पुढारी होते म्हणजे सरपंच पद होते ते अनेक वर्षांपासून किंवा पारंपरिक मतदारसंघ समजून त्यांच्याच हातात होती. परंतु युवा ब्रिगेड जी आहे, अलीकडे तरुणाई जी आहे ती खूप जागरूक झालेली आहे आणि सोशल मीडियामुळे म्हणजे अगदी 13वा वित्त आयोग असेल, 14वा वित्त आयोग असेल, आता 15वा वित्त आयोग सुरू आहे. तर ह्या प्रत्येक वित्त आयोगामध्ये ग्राम पातळीवर जे काही मूलभूत सुख सुविधा आहेत यांसाठी आर्थिक जे काही पाठबळ आहे शासनाचं, ज्याला आपण ग्रांट म्हणतो, ते कसं मिळाले आणि ते खर्च कशी केली गेली याबद्दल सुद्धा युवकांनी आता जागरूकता दाखवलेली आहे. म्हणूनच आता जो जाहीरनामा आपण बघितला सर, आपण तो जाहीरनामा जर बघितला तर आपल्या लक्षात येतं की ग्राम पातळीवरचे अगदी तुमचे सांडपाण्याची व्यवस्था असेल, नळ पाणी योजना असेल, गटाराचं व्यवस्थापन असेल किंवा सामाजिक आणि मूलभूत सुखसुविधांच्या बाबतीत जे असेल, तर आरोग्याचा प्रश्न असेल, अंगणवाडीपासून तर शिक्षणाचा अगदी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक पर्यंतचं शिक्षण हे मूलभूत हक्क आहे आणि त्या दृष्टीने ग्राम पातळीवर काय नेमक्या सुविधा आहेत. इथला युवाला रोजगार नाही आहे. पर्यटन हा जिल्हा आहे, भारतातील पर्यटन जिल्हा आहे, परंतु इतकं सुंदर पर्यटन असून सुद्धा पर्यटन दृष्टीने ग्राम पातळीवर सरपंचांनी किंवा जिल्हा परिषद सदस्यांनी किंवा इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यांनी जी आजपर्यंत विकासाची जी नांदी यायला पाहिजे होती ती काय येऊ दिली नाही, याचा फार मोठा इम्पॅक्ट या ग्राम पातळीवर म्हणजे 293 जे काही ग्रामपंचायती आहेत त्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा जाहीरनाम्यामध्ये त्यांनी पर्यटन हा विषय घेतलेला आहे. त्यांनी मूलभूत सुखसुविधा ज्या आहेत, मग ते रस्ते असतील, कुठेतरी पथदिवे असतील, या सर्वांचा ओहापोह त्यांच्या प्रत्येकाच्याच म्हणजे सरपंच असतील आणि सदस्य असतील यांनी सुद्धा प्रत्येक वार्डनिहाय आपला जाहीरनाम्यामध्ये या मूलभूत सुखसुविधांचा त्या ठिकाणी समावेश केलेला आहे. आणि सकाळी जे काही आपण टक्केवारी बघितली, आपल्याला म्हणजे आपल्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की आमचे कणकवलीचे जे प्रतिनिधी आहेत उमेश बुचडेजी, त्या उमेशजींनी एक म्हणजे नवरदेव आणि नवरी म्हणजे आधी लगीन जसं कोंडाण्याचं होतं, आधी म्हणजे पहिला जो हक्क आहे मतदान, हा हक्क बजावून तो नवरदेव बिचारा त्यानंतर तो आपल्या बाशिंग बांधणार आहे. अशा पद्धतीचा हा उत्साह जो आहे सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये, हा निश्चितच येथील एकूणच राजकीय व्यवस्थेला एक अभिमान वाटावा असा हा मतदार राजांचा उत्साह आहे आणि ते सुज्ञ आहेत. चांगली मतदान यंत्रणा जी आहे ती सुरळीत पार पडेल अशी अपेक्षा आहे. मला वाटतं प्रत्येक मतदाराने जर या पद्धतीने विचार केला की पहिला आपला जो अधिकार आहे मतदानाचा, काही असू देत, आज बऱ्याच वेळेला आपण बघतो की अनेकदा वृद्ध लोकांना घेऊन जातात मतदानाला किंवा आजारी लोकांना पण अशा कशा पद्धतीनं सेवा देऊन घेऊन जातात. तर हा एक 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 जाणीव जागृती म्हणता येईल याला की ज्या पद्धतीनं दिव्यांग असतात तर त्या सगळ्यांना सेवा देऊन हा मतदानाचा हक्क बजावणं किंवा या सगळ्या लोकांच्या मध्ये ती एक जागृती असते की आपल्याला मतदान कसल्याही परिस्थितीत करायचं आहे. त्याच पद्धतीनं कणकवलीमध्ये हा प्रकार घडला की आज त्यांचं लग्न आहे आणि त्यांनी आधी लग्न लोकशाहीचं असं आपण म्हटलं त्याला की त्याने ते आधी हक्क बजावला आणि त्यानंतर मग तो त्या लग्नाच्या घाई गडबडीत तो हे झाला. तो हा जो क्षण आहे तो आपल्या उमेश बुचडेंनी टिपलेला आहे. तर तो व्हिडिओ आपण आता प्रत्यक्ष बघूया की कशा पद्धतीनं नवरदेवानी या लग्नाच्या अगोदर मतदान केलं. नक्कीच.
आज तुमचं लग्न आहे आणि तुम्ही आज पहिले प्रायोरिटी मतदान दिली आहे, काय सांगू इच्छिता? माझं नाव विनायक दानंद परब आहे. मतदान हा प्रत्येकाचा हक्कच आहे. प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. आज लग्न असताना पहिल्यांदा आपण मतदानाला धाव घेतली आहे. आपण सर्व फॅमिली पहिल्या आधी मतदानासाठी आलात, त्याबद्दल काय सांगू? फॅमिली म्हणजे आता मुहूर्त होतो आहे, त्यामुळे जरा घाई आहे, तरी पण त्यांनी दिले मला लवकर करायला मतदान. हां, आज माझ्या भावाचं लग्न आहे, तरी सुद्धा फर्स्ट प्रायोरिटी हा मी इथे येऊन वोटिंग केलं आहे. कारण वोटिंग करणे हा खरंच इम्पॉर्टंट आहे. तरी पण मुहूर्त होत होता, तरी सुद्धा आम्ही फर्स्ट प्रायोरिटी याला दिला आहे. तर मी सर्वांनाच हेच सांगेन की तुम्ही वेळात वेळ काढून फक्त 10 मिनिटाचं काम आहे तर वोट देऊन पुढे या, म्हणजे आपल्याच गावाचा विकास होण्यासाठी यामध्ये मदत होईल. खूप चांगल्या पद्धतीनं मेसेज त्यांनी आपल्या सर मी तुम्हाला थोडंसं मी सांगतो. नवरदेवाची बहीण जी आहे खरं म्हणजे नवरदेवाची बहीण हिचा जो रुबाब असतो, तो लग्नाचा जो संचार असतो, माझ्या भावाचं लग्न आहे आणि ते नटणं ते थटणं याच्यात तासनतास बहीण असते गुंतलेली. परंतु या बहिणीला मी नक्की सलाम करेल आपल्या महा चॅनलच्या वतीने की तिने लोकशाही आणि गाव विकास म्हणजे इतकी म्हणजे नेमकी तरुणी आहे. म्हणजे तरुणांमध्ये मतदानाबद्दल जी काही जागृती आज निर्माण झाली आहे, निश्चितच आता ही जी बाबासाहेबांना अपेक्षित असलेली लोकशाही आजचा तरुण त्याला कळतं विधायक काय आणि विघातक काय. म्हणून खरोखरच त्या तरुणीला आणि त्या नवरदेवाला सुद्धा आपण महा चॅनलच्या वतीने त्यांच्या आयुष्यासाठी शुभेच्छा आणि सुयश निश्चित देऊया आणि त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये निश्चितच ते यशस्वी होतील असा उत्साह त्यांच्यामध्ये आहे. अगदी निश्चितच ज्या पद्धतीनं आज संपूर्ण कोकणामध्ये मतदान होतं आहे आणि मतदानाचा सकाळपासून जो उत्साह सुरू आहे, त्यानंतर कुठे काय परिस्थिती आहे, कुठे कशा पद्धतीनं उमेदवारांनी स्वतः मतदान केलेलं आहे किंवा ते त्यांचे दावे प्रतिदावे काय आहेत, नक्कीच. तर या संदर्भात आपले सगळे प्रतिनिधी फील्डवर आहेत आणि तिथून आपल्याला रिपोर्टिंग करतायत कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी तिथं होत आहेत. कोण साधारणपणे कसं असतं की अगदी अंतिम टप्प्यामध्ये काही वेळेला मतदारांना आणखीन काही दिलं जातं किंवा जसं आपल्याकडे जसं पक्षात या पक्षातून त्या पक्षात काही लोक घेतली जातात, नक्कीच त्यामुळं मतदान फिरत असतं. तर असे अगदी रात्री शेवटच्या घटकेपर्यंत मतदानाच्या अगोदरची रात्र म्हणतो आपण, रात्र वैरायची आहे, तशा पद्धतीनं ही एकमेकांचे उमेदवार फोडणं, मतदान फोडणं, तर या पद्धतीने ह्या सगळ्या घडामोडी सगळ्या याही परिसरात घडतायत, अशा बातम्या पण येत आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या रिपोर्टर्सनी कशा पद्धतीनं तिथून रिपोर्टिंग केलेलं आहे हे आपण पाहणार आहोत. नक्कीच. पण तत्पूर्वी मला एक सांगा की या संपूर्ण जाणीव जागृतीमध्ये या सगळ्या ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये जसं आपण मगाशी पण उल्लेख केला आपल्या फेसबुक लाईव्हमध्ये, तर वेंगुर्ला तालुक्यात 2 बहिणींमध्ये लढत होते, बरोबर, सख्या बहिणींमध्ये. तर तो तुम्ही स्वतः रिपोर्टिंग केलं त्या गोष्टीचं, त्या संदर्भात काय सांगाल? नक्कीच. सावंतवाडी तालुक्यातून ते गाव आहे. आजगावच्या अगदी बाजूला असलेलं धाकोरा म्हणून गाव आहे आणि धाकोऱ्यामध्ये स्नेहा मुळीक आणि मुग्धा रेडकर ह्या दोघं सख्या बहिणी आपल्या प्रतिस्पर्धी आहेत आणि दोघीही सरपंच पदाच्या उमेदवार आहेत. आणि तिसऱ्या अजून संध्या मुळीक म्हणून आहे, त्यांनी सुद्धा अपक्ष म्हणून उडी मारलेली आहे. जेव्हा मी स्वतः त्यांचा इंटरव्ह्यू घेतला त्यावेळेस त्या स्नेहा मुळीक म्हणाल्या की माझी सख्खी लहान बहीण जरी आज माझी प्रतिस्पर्धी असली तरी सुद्धा मी तिला बेस्ट ऑफ लक देईल, परंतु लोकशाहीने आपल्याला मूलभूत हक्क दिलेला आहे आणि महिलांना 50% आरक्षण आहे आणि आम्ही तर 100% तिघही महिला म्हणजे महिला असल्यामुळे सरपंच पद आरक्षित महिला असल्यामुळे तिघही महिला आहेत आणि माझी खरी प्रतिस्पर्धी माझीच सख्खी लहान बहीण आहे. ती निवडून आली तरी मला आनंद होणार, परंतु मी दावा करते की निवडणार मीच. म्हणजे एवढी जबरदस्त चुरस, म्हणजे मीच निवडून येणार हा जो अट्टाहास आहे आणि हा जो काही कॉन्फिडन्स आहे, हा कॉन्फिडन्स कुठेतरी आणि ते यंग आहेत म्हणजे तरुणी आहेत आणि हा जो युवकांमध्ये असलेला जाणीव जागृतीचा हा भाग आहे आणि आपली बहीण आपली प्रतिस्पर्धी आहे म्हणजे एक स्पिरिट पण आहे. आणि खिळीमिळीचं वातावरण बघा, पुढे जाऊन सांगते, ती जरी निवडून आली 19-20 होऊ शकतं कारण 700-800 मतदान आहे आणि त्याच्यामध्ये 3 विभाग आहेत, 3 प्रभागामध्ये ते विभागला जाणार आहे आणि 3 वार्डमधले 3 महिला या निवडणूक लढवित आहेत. म्हणजे फार तर 20-25 किंवा
मला वाटतं तर कधी कधी 1-2 मतांनी सुद्धा ते सीट येऊ शकते किंवा पडू शकते. त्याच्यामुळे हा जो कॉन्फिडन्स आहे की माझीच बहीण आहे, मला बेस्ट ऑफ लक आहे आणि मी निवडून आला तर तिला आनंद होईल की मला माहीत नाही, पण ती माझी लहान बहीण आहे, ती निवडून आल्यानंतर मला आनंद नक्की होणार. हे जे काही स्पिरिट आहे, ज्याला पॉलिटिकल स्पिरिट म्हणतो, हे निश्चित युवकांमध्ये एक आपल्याला आनंद देणारं आणि लोकशाहीला बळकट करणारं हे स्पिरिट आहे. खरोखरच त्यांना सुद्धा आपण शुभेच्छा आणि सुयश देऊया. आणि आपण काहीतरी सांगत होतात आपल्या प्रतिनिधींच्या बद्दल. हां, नाही, खरं तर या संदर्भात मला एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा आता गाव म्हणलं की कसं असतं, एकाच कुटुंबातले अनेक जण वेगवेगळ्या पक्षात असतात आणि ते एकमेकांच्या विरोधात लढतात आणि त्यानंतर बऱ्याचदा असं दिसून येतं की त्यांची त्या इलेक्शनपासून दुश्मनी सुरू होते. हो हो. पण आताच आपण जर खिलाडू वृत्तीनं अशा पद्धतीनं जर निर्णय घेतले आणि त्या पद्धतीने इलेक्शन पुरतेच हे विषय ठेवले नक्कीच. तर पुढे या गोष्टी संघर्षाच्या असतात, त्या आपल्याला टाळता येतात. मी हे सांगत होतो की आपल्या सगळ्या प्रतिनिधींनी फील्डवर जाऊन जे काही रिपोर्टिंग केलं, जे काही तिथून एकमेकांचं हे घेतलं, तर त्याच्यामध्ये एक साधारणपणे पक्षीय संघर्ष जो आहे तो जास्त प्रकर्षण आपल्याला जाणवतो की शिंदे गट, ठाकरे गट आणि भाजप असे 3 हे आहेत, ज्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या ठाकरे गटासोबत महाविकास आघाडी आहे, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीही त्यांच्यासोबत आता आलेली पाहायला मिळतं. ह्या सगळ्या संघर्षामध्ये एक आहे की राजकीय पातळीवर जो वरिष्ठ पातळीवर जो काही एक पक्षांतर्गत राजकीय संघर्ष सुरू आहे, त्याचेच पडसाद इकडे उमटत आहेत आणि गाव पातळीपासून अगदी विधानसभेपर्यंत आपल्याच पक्षाचं वर्चस्व पाहिजे किंवा आपल्याच पक्षाचे जास्त सदस्य यायला पाहिजेत, अशा पद्धतीनं एक धोरण निश्चित करून गाव पातळीवर सुद्धा हा संघर्ष आपल्याला होताना दिसतोय. याच्यामध्ये एक गोष्ट आहे की बऱ्याच वरिष्ठ नेते मंडळींना ह्यात लक्ष घालावं लागलं. गाव पातळीवरच्या इलेक्शनात शक्यतो या इलेक्शनमध्ये कोणी लक्ष घालत नसतं किंवा फक्त एखादी मिटिंग घेऊन ते निश्चित करतात, पण इथे तुम्हाला दिसून येतं की बऱ्याच बैठका म्हणा किंवा नेते मंडळी, जसं आमदार नितेश राणेंनी अनेक ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते, चांगले चांगले कार्यकर्ते जे 25-25 वर्ष शिवसेनेत होते ते फोडले. त्यानंतर इलेक्शनच्या काळात माजी खासदार निलेश राणे असतील किंवा नितेश राणे असतील किंवा वैभव नाईक असतील, हे ठाण मांडून होते आणि आपल्या कार्यकर्त्यांना या सगळ्या गोष्टीबद्दल मार्गदर्शन करत होते. तर या सगळ्या गोष्टीचं एक आपल्याला हे करता येईल की ही गाव पातळीवरची सुद्धा इलेक्शन आता किती महत्त्वाची झालेली आहे. तर तुम्ही साधारणपणे सावंतवाडी आणि वेंगुर्ला तालुक्यात या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतलात, नेमकं ग्रामस्थांचं या इलेक्शनकडे बघण्याचा दृष्टिकोन काय तुम्हाला दिसतो? नक्कीच सर, मी मगाशी उल्लेख केला की गाव करेल तर राव काय करेल. जर गावात म्हणजे पुढे जर आपल्याला विधानसभा जिंकायची असेल, जिल्हा परिषद जिंकायची असेल किंवा खासदारकी आपल्याला लढवायची आहे आणि आपल्याला म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर आपण एकूण आढावा घेतला तर ह्या जिल्ह्यामध्ये आता 3 मंत्री म्हणजे जिल्ह्यात 3 मंत्री महत्त्वाचे आहेत. मग त्याच्यात शालेय शिक्षण मंत्री पद जे सावंतवाडी मतदारसंघातून दीपकभाई आज नेतृत्व करतायत, दीपकभाई केसरकर, जे मूळ सेनेतून निवडून आले पण ते आता शिंदे गटाचे प्रवक्ते आणि शिंदे गटाचे एक मेन पिलर मानले जातात. तिकडे संपूर्ण कोकणाचा विचार केला तर एकमेव भाजपचे आमदार म्हणजे नितेश राणे साहेब आहेत. म्हणजे नितेश राणेंनी जे काही तुम्ही मगाशी उल्लेख केला की 25-25, 30-30 वर्ष शिवसेनेशी एकनिष्ठ असलेले अनेक मातब्बर जे सेनेचे पिलर्स होते, कणकवली, वैभववाडी आणि देवगडमधून, तर त्यांच्या 3ही तालुक्यांतून, मतदारसंघातील 3ही तालुक्यांना त्यांनी शिंदे गटाला सुरुंग लावला, ठाकरे गटाला सुरुंग लावला आणि शिंदे गट आणि भाजप युतीत ते आज लढत आहेत. आणि त्यांनी त्यांच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी, राजन तेलींनी तर दावा केलेला आहे की 90% ग्रामपंचायती ह्या भारतीय जनता पार्टीच जिंकणार. किंबहुना आज सुद्धा असं चित्र आहे की बऱ्याच मतदारसंघांमध्ये म्हणजे ग्रामपंचायतीचा जर विचार केला, सरपंच पदाची निवडणूक ही बऱ्याच सरपंचांनी ही भाजपच्या आधिपत्याखाली ते लढवत आहेत. पूर्वी असं नसायचं, गाव पातळीवर पक्ष वगैरे नसायचा, गाव पातळीवर कुठेतरी ग्रामविकास पॅनल असायचं, जनहित पॅनल असायचं, जनता पॅनल असायचं, युवा शक्ती पॅनल असायचं. पण आता अधिकृतरित्या म्हणजे नॅशनलाइज पक्षांना, राष्ट्रीय स्तरावरच्या पक्षांना ग्राम पातळीवर येऊन आपल्या कार्यकर्त्यांना जागृत करावं लागतं. आणि त्यामध्ये सुद्धा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या कोकणातल्या काही महत्त्वाच्या ग्रामपंचायती आहेत, सावंतवाडी तालुक्यातल्या असतील, ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या इथल्या नेत्या आहेत, अर्चना खारे, त्यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा खूप चांगली फिल्डिंग लावलेली आहे. आपले प्रतिनिधी विनायक गावस यांनी नुकतीच त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. पाहूया अर्चना खारे काय म्हणतात.
मराठ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मतदारांचा आम्हाला प्रतिसाद आहे आणि आमच्या सरपंचपदाचे कॅन्डिडेट आणि इतर उमेदवार हे अतिशय म्हणजे नक्की विजय होतील असा विश्वास मला वाटतोय आणि बाकीचे पण कॅन्डिडेट आहेत, टफ फाईट आहे, पण निश्चित विजय हा आमच्याकडे येईल असा विश्वास मला वाटतोय. जवळपास 30-35 गावांपर्यंत आपण म्हणजे जास्तीत जास्त गावांमध्ये उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न केला आहे आणि बऱ्याच ठिकाणी चांगला प्रतिसाद उमेदवारांना आहे. कारण जुनी राष्ट्रवादी, नव्याने आलेले काही कार्यकर्ते यांचा महाविकास आघाडीकडे कल आहे आणि सध्याची विद्यमान जे आहेत प्रत्येक ठिकाणी परिवर्तन केलं पाहिजे असं तरुण लोकांचं आणि जुन्या कार्यकर्त्यांना वाटतं आहे आणि त्यामुळे मला वाटतं महाविकास आघाडीला हे यश ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणात मिळेल असं वाटतं. फिरताना असं जाणवतं की लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच आत्तापर्यंत पूर्तता झालेली नाही. त्यांना पाणी नाही आहे, वीज नाही आहे, चांगले रस्ते नाही आहेत आणि त्यामुळे परिवर्तन हे बऱ्याच ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा विजय निश्चित मला वाटतोय. मला पण विश्वास वाटतो की आम्ही जी मेहनत घेतलेली आहे आणि त्या लोकांचं जे बोलणं आहे त्याच्यामुळे आमचाच विजय होईल असं आम्हाला निश्चित आहे. नक्कीच अर्चनाताईंनी जी काही मी मगाशीच बोललो की आज आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय सर, पण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर सुद्धा ग्राम पातळीवर मूलभूत सुखसुविधा नाही आहेत. आमचा कुठेतरी युवा तरुण जेव्हा कुठेतरी ॲक्सिडेंटमध्ये जखमी होतो त्याला प्राथमिक जे काही म्हणजे व्हेंटिलेटर पाहिजे किंवा त्याला कृत्रिम काही गरजा असतात ॲक्सिडेंट झाल्यानंतर, त्यासुद्धा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवेलेबल नसल्यामुळे आम्हाला गोव्याच्या बांबोडी असतील किंवा इकडे जवळ कर्नाटकचं बेळगाव असेल, तिकडे कोल्हापूर असेल, या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आरोग्याची मूलभूत सुविधा आजही अवेलेबल नाही. आणि अर्चना घारे हे जे काही म्हणतायत की 30 ते 35 गावां म्हणजे सावंतवाडी तालुक्यात एकूण ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत आहेत 52 ग्रामपंचायती, त्याच्यात त्यांनी हमखास दावा ठोकतायत 30-32 आणि इकडे राजन तेली म्हणतायत आम्ही जिल्ह्यातल्या 90% ग्रामपंचायती घेऊ. म्हणजे हा सत्ता संघर्ष केवळ ठाकरे गट, शिंदे आणि भाजप नाही तर महाविकास आघाडीने पण तेवढीच ताकद जिल्ह्यामध्ये लावलेली दिसते. त्याच्यामध्ये विशेषतः एनसीपीचा उल्लेख करावा लागेल, कारण त्यांनी जे काही महत्त्वाचं विधान सांगितलं की मूळची एनसीपी इथे आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त नवीन जे काही कार्यकर्ते येत आहेत एनसीपीकडे त्यामुळे हा पक्ष भक्कम म्हणजे गेले काही वर्ष ते पक्षाची बांधणी करणं किंवा हे सगळं सुरू आहे. आणि जोपर्यंत आपण निवडणुका लढत नाही किंवा त्यामध्ये जोपर्यंत लोकांसमोर जात नाही तोपर्यंत आपलं हे या पक्षाची वाटचाल किंवा पक्षाची बांधणी कुठंपर्यंत अजून एक सांगेल यात ऍड करणार. अर्चना घारे परब जेव्हा तालुक्यात फिरतायत, मी असतील किंवा आपले विनायकजी असतील, आम्ही सुद्धा बरेच त्यांचे कार्यक्रम अटेंड केले. 50% ग्रामपंचायती सरपंच पदाच्या या महिला उमेदवार आहेत आणि त्यांची वैयक्तिक क्रेज जी आहे ती महिलांमध्ये खूप चांगली आहे. आणि महिलांच्या अनेक त्यांनी म्हणजे पाककला स्पर्धा असतील, कुठेतरी छोटे छोट्या सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अलीकडेच राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस त्यांनी मडेवाडच्या त्या गावामध्ये जाऊन, जो भाजपचा आज बालेकिल्ला समजला जातो, त्या ठिकाणी सरपंच उपसरपंच हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. आज जरी तिथली निवडणूक नसली तरी सुद्धा त्यांनी पुढचा दृष्टिकोन म्हणजे लक्षात घेऊन, मोठं गाव असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी केक बनवण्याच्या स्पर्धा घेतल्या, केक प्रशिक्षण दिलं, जवळजवळ 100-150 महिलांना त्या एकत्रित आणतायत. असे अनेक कार्यक्रम अर्चना घारे परब करता आहेत. आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये तो दावा जो आहे त्यांचा, तर तो जर कधी सफल झाला तर हा सर्वात मोठा इम्पॅक्ट विद्यमान भारतीय जनता पार्टी जे काही सत्ताधारी पक्ष आहे आणि ठाकरे गटाचं आणि यांचं शिंदे गटाचा जो अंतर्गत कला आहे, यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीच्या एनसीपी या किंगमेकर ठरू शकतात मे बी. अगदी बरोबर, कारण महिलांसाठी त्यांचे जे काही उपक्रम आहेत ते फार लोकप्रिय ठरत आहेत आणि त्याची चर्चा होते. यानंतर आपण थोडंसं बाकी ज्या इतर घडामोडी आपल्या बाकीच्या ह्याच्यामध्ये घडत आहेत त्याच्याकडे जाऊया. तर त्याच्यामध्ये साधारणपणे कशा पद्धतीनं अनेक गावचे प्रश्न असतील किंवा स्थानिक पातळीवरचे रखडलेले प्रश्न असतील किंवा भ्रष्टाचाराचा मुद्दा असेल, याही पातळीवर या सगळ्या गोष्टींचा उल्लेख जाहीरनाम्यामध्ये निश्चितपणे या सगळ्यांच्या आलेला आहे.
तर या विविध गाव पातळीवरच्या या सगळ्या लोकांनी कशा पद्धतीनं आपल्या एकूणच त्या निवडणुकीला कसे तोंड दिलं, या एक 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 टप्प्यानंतर आता थेट मतदान होते आणि मतदानानंतर कशा पद्धतीनं ते आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत हे थोडंसं आपण बघूया. आपले प्रतिनिधी विनायक गावस यांनी नुकताच या भागात काही महत्त्वाच्या ग्रामपंचायतींमध्ये भेट दिली. पाहूया विनायक गावस यांनी या नेत्यांना कशी भेट दिली आणि त्यांचं काय म्हणणं आहे. प्रतिसाद तर पॉझिटिव्ह मिळतोय, त्याच्यामुळे असं वाटतंय की सीट नक्की येईलच. 100% यशाची खात्री आहे. आणि आज आम्ही जो उमेदवार दिलेला आहे तो सुशिक्षित असल्यामुळे लोकांना परिवर्तनाची गरज आहे आणि लोक परिवर्तन करतील आणि आमची सीट 100% निवडून येणार एवढी मला खात्री आहे. भाजपच्या कमीत कमी 40 ते 42 ग्रामपंचायतीवर सत्ता भाजपची येईल, भारतीय जनता पार्टीची. 100% सरपंच आणि आमचं पुरं पॅनल विजयी होणार. आम्ही 10 दिवस इथे फिरतोय, आमच्या आता चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय आम्हाला. सांगाल 100% भाजप म्हणतायत ते. मी तर मगाशी 90% ते बोललो, म्हणजे जिल्हाध्यक्ष राजन तेली 90% ग्रामपंचायती घ्यायचं वाक्य होतं, परंतु आता माजी नगरसेवक आपल्या सोबत होते आणि ते म्हणतायत विनायकजी त्यांचा इंटरव्ह्यू की आम्ही 10 दिवसात बघतोय की आम्ही 100% आमचे निवडून येतील. म्हणजे 52 पैकी 42 ग्रामपंचायतींवर ते दावा ठोकतायत. निश्चितच हा झाला म्हणजे सावंतवाडीला लागून माझगाव ग्रामपंचायतीचं हे चित्र होतं. पण बांधासारखी मोठी जी ग्रामपंचायत आहे सर, तर त्या एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीत सुद्धा आज सत्ताधारी जे आहेत ते सुद्धा दावा करतायत, विरोधक पण दावा करतायत आम्हीच निवडून येऊ. अत्यंत चुरशीची आणि प्रतिष्ठेची ही निवडणूक केली. आजपर्यंत ग्रामपंचायती एवढ्या चुरशीच्या किंवा प्रतिष्ठेच्या कोणताही राष्ट्रीय पक्ष करत नव्हता, परंतु भारतीय जनता पार्टीने आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. प्रचंड कार्यकर्ते फोडलेले आहेत. अगदी मगाशी तुम्ही जसा उल्लेख केला की नितेश राणेंनी तर धडाकाच लावला. म्हणजे असा एक दिवस गेला नाही की त्यांच्या कणकवलीच्या बंगल्यावर कुठले तरी एखाद्या वाडी वस्तीतल्या छोट्या मोठ्या गावातले विद्यमान सरपंच असतील, 35-35, 40-40 वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काम करणारे असतील किंवा राष्ट्रवादीचे पण अगदी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष बटवाले यांनी सुद्धा म्हणजे 2 दिवस मतदान असताना काल परवा त्यांनी म्हणजे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पदाचा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन बटवाले हे भाजपमध्ये दाखल झाले. म्हणजे कुठेतरी ग्राम पातळीवरचा हा जो आपण सत्ता संघर्ष म्हणतो, म्हणजे गावाचा जो काही लीडर आहे तो राष्ट्रीय पक्षाचा झाला पाहिजे असा चंगच बांधलाय. अगदी बरोबर. याचबरोबर आता चर्चेत थोडासा ब्रेक घेऊया. आपल्याकडे 11:30 वाजेपर्यंतची मतदानाची आकडेवारी सध्या आलेली आहे. त्याच्यामध्ये सावंतवाडीत 34.17% झालेलं आहे मतदान, वेंगुर्ल्यामध्ये 27% झालेलं आहे, दोडामार्गमध्ये 33.76% झालेलं आहे, कुडाळमध्ये 30.65% झालेलं आहे, त्यानंतर मालवणमध्ये 32.71 झालेलं आहे, कणकवलीमध्ये 31.28 झालेलं आहे, वैभववाडीमध्ये 38.54 मला वाटतं सगळ्यात जास्त आकडेवारी आहे, आणि देवगडमध्ये 34.14 अशी एकूण सरासरी पाहिली तर 31.89% म्हणजे जवळजवळ 32% अशी सरासरी. आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की एवढ्या उत्साहानं मतदान सकाळी होत आहे. सर मला असं वाटतं म्हणजे आत्तापर्यंत जर राज्याचा आकडेवारी बघितली ना तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे आकडेवारी मी तुम्हाला छातीडोकपणे सांगतो निश्चितच आत्तापर्यंतची या क्षणापर्यंतची ही सर्वोत्तम आकडेवारी असेल. आणि वैभववाडीचं तर कौतुकच करूया की जवळजवळ 38% मतदान त्यांचं झालेलं आहे. आणि खरोखर सुशिक्षित मतदार जे आहेत, सुसंस्कृत मतदार जे आहेत त्यांना सांगावं लागत नाही, कारण मूलभूत हक्क आहे. अभिनय तो कभी नाही. कारण पूर्वी असं होतं एक काळ की राणीच्या उदरातून तो राजा जन्माला यायचा, परंतु भारतीय राज्यघटनेने बाबासाहेबांच्या अथक परिश्रमाने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस जे काही कष्ट घेतले गेले त्या संविधानाने आता 5 वर्ष राणीच्या उदरातून नाही तर 5 वर्ष मतदार राजांच्या त्या मतदानाने राजा जन्माला येतो. ही सर्वात मोठी लोकशाहीची किमया सर आपल्याला संविधानाने दिली आहे. अगदी बरोबर. याच पद्धतीनं संपूर्ण विश्लेषण या सगळ्या मतदान प्रक्रियेवर आणि मतदान प्रक्रियेची ताजी आकडेवारी हे सगळं घेऊन आम्ही पुन्हा एकदा आपल्यासमोर येऊ. आणखीन काही बातम्या आपल्यासोबत असतील. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.
नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकणसाद लाईव्ह.